ग्यारह पुढचा प्रकार दुसरा घ्या, प्रकार चौथा, प्रकार क्रमांक चार, त्याच्यामध्ये पहिलं उदाहरण घ्यायचं, चारशे मीटर लांबीची रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने एका उभ्या व्यक्तीस 400 मीटर लांबीची रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने उभ्या व्यक्तीस 90 किलोमीटर वेग दिलाय, म्हणजे वेग किती दिलाय तुम्हाला, 90 किलोमीटर पर हावर दिलाय, आणि काय विचारलंय किती वेळात ओलांडेल, किती वेळात ओलांडेल म्हणजे तुम्हाला काळ काढायचा आहे। आता तुम्हाला इथं अंतर 400 मीटर दिलं म्हणून याला काय रूपांतर करायचं मीटर पर सेकंड मध्ये, म्हणजे 90 गुणिले किती यायचा 518, अरे मीटर पर सेकंड छोटे येते छोटा संख्या निर्माण करायचं, 518 आहे, 8 5 5 5 5 20, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ही जी संख्या असणार आहे ना ती शिकतो 5 ने 8 ने भाग जोडली असते, जर नसली तर भाग द्यायचा नाही पूर्ण, तो संख्या बरोबर पूर्ण 100% भाग जोडतो। आता ठीक आहे, 5 5 5 किती झाला 25 झाला, तर इथं बघा काळ काय आहे, काळ बरोबर अंतर भागिले वेग, काळ बरोबर अंतर भागिले वेग, अंतर किती तुमचं 400, वेग किती आहे 25, 400 भागिले 25 किती होणार आहे 25 एक 25, किती बाकी उरली 15, 25 सर 150, 16 सेकंद, काय झालं 16 सेकंद, कारण सेकंद काय घेतले, कारण त्याच्यामध्ये मीटर पर सेकंद आपण अंतर मीटर मध्ये घेतलं, वेग आपण कशामध्ये घेतला मीटर पर सेकंड मध्ये, म्हणून कालावधी कशामध्ये घ्यायचा सेकंड मध्ये। डन, पुढचा क्वेश्चन सॉल्व करायचा, खाली लगा 900 मीटर लांबीची रेल्वे एका खांबास ताशी 108 किलोमीटर वेगाने किती वेळामध्ये ओलांडेल, आता बघू आपले विद्यार्थी किती वेळात उदाहरण सॉल्व्ह करतात, किती वेळामध्ये ओलांडेल, किती 270, अजून 180, एकदा ठरून घ्या दुग्ध मध्ये काय, किती एक्सप्लेन करून देऊ बरे, समजलं का, अरे समजलं का क्वेश्चन, सोडून देऊ का परत, कोणता सॉल्व करायचा सेकंड थर्ड नंबर, तिसरा का नाही सॉल्व करायचा, पुढचा घ्यायचा, पुढचा घ्यायचा ना, या प्रकारे या पुढचा
कोणता प्रोडक्शन नाही म्हणते मला दोन्ही पण प्रोडक्शन दोन्ही कोणता सांगा रे पहिला क्वेश्चन सांगा मला त्याचा वेग किती रे किती आहे पहिल्या मध्ये जो वेग आहे तो 72 किलोमीटर पर आवर आहे आणि जी लांबी रेल्वेची ती किती आहे 300 मीटर लांबी किती आहे 300 मीटर आणि वेग किती 72 किलोमीटर पर आवर आता याचं रूपांतर कशामध्ये करायचं रे मीटर पर सेकंड मध्ये कशामध्ये करायचं मीटर पर सेकंड मध्ये गुणिले किती रे 518 मीटर पर आता घ्या चला काय विचारलंय त्यांनी कालावधी ते विचारलंय ना कालावधी विचारलंय आता कालावधी काढण्यासाठी काय सूत्र अंतर भागिले वेग अंतर किती आपल्याला 300 वेग किती आहे 20 शून्य शून्य गेला बे एका बे पंधरा बे पंचला अरे बे पंधरा तीस पंधरा सेकंड तास किती 15 सेकंड हा झाला पहिला क्वेश्चन ओके आता दुसरा क्वेश्चन सांगा मला लिहायचं आहे कोणता दिला सर यांनी सांगा दुसरा क्वेश्चन मला वेग किती दुसऱ्या मध्ये 108 आणि लांबी किती गाडीची 900 108 चं रूपांतर त्याला 18 सर 108 सहा पंच 30 आता पुढे काय येणार 900 भागिले 30 शून्य शून्य गेला तीन त्रिका 30 कोण तरी लावर 30 बोलला आता 30 चा नाव असं उच्चार जे केला ना खूप भारी केला एकदा त्यासाठी पण टाळ्या वाजवू बरं आपण कोणत्या 30 लावर बोलला आता आपण नाही बोलला सापडेल परत कोणतरी बोलणार नाही ठीक आहे पुढचा गेले क्वेश्चन प्रकार क्रमांक 5 पाचवा त्याचा क्वेश्चन घ्या पहिला ए मागे बडबड लास्ट बेंच पहिला क्वेश्चन घ्यायचा 300 मीटर लांबीची रेल्वे 300 मीटर लांबीची रेल्वे रेल्वे एका 200 मीटर लांबीच्या पुलास एका 200 मीटर लांबीच्या पुलास ताशी 90 किलोमीटर वेगाने ताशी 90 किलोमीटर वेगाने ताशी 90 किलोमीटर वेगाने किती वेळेमध्ये ओलांडेल किती वेळेमध्ये ओलांडेल किती वेळेमध्ये ओलांडेल हा झाला क्वेश्चन पहिला आता सगळ्यांनी पहिले गणित बघा आणि पुढच्या गणित तुम्ही काय करायचे सॉल्व करायचे पहिले गणित सगळ्यांनी बघायचे आता पहिलं क्वेश्चन हे सांगतो की बघा तुम्हाला मी सूत्र शिकवताना डायरेक्ट एक्सप्लेन करून दिलं होतं अरे थांबा ना आता कोणी बोलणार नाही मध्ये पूर्ण उत्तर संपेपर्यंत कोणी सांगणार नाही उत्तर वगैरे कोणी बोलणार नाही कुठून काय शब्द ऐकून यायला पाहिजे नाही तर मग रडार वगैरे तुम्ही म्हणजे आता ज्या वेळेस रेल्वे एखाद्या रेल्वेला ओरडते किंवा एखाद्या पुलाला ओरडते किंवा एखाद्या
त्याचा अंतर, तिच्याला ओलांडते त्याचा अंतर, म्हणजे इतर अंतर, रेल्वेचा अंतर प्लस दुसरा अंतर। दुसरा अंतर कोणता पण राहू शकतो, रेल्वेचं पण राहू शकतं, प्लॅटफॉर्मचं पण राहू शकतं आणि बोगद्याचं पण राहू शकतं आणि पुलाचं पण राहू शकतं। आपली रेल्वेचं अंतर 300 आणि इतर अंतर किती आहे 200, दोघांची बेरीज किती झाली आहे 500 किलोमीटर, सॉरी 500 मीटर, ही झाली 500 मीटर। वेग किती आहे 90 किलोमीटर, त्याला काय रूपांतर करून घ्यायचं मीटर पर सेकंड मध्ये, म्हणजे 90 गुणिले 18 पंच 90, 5 25 मीटर पर सेकंड। आता ठीक आहे, तुम्हाला काय काढायचं आहे, काळ सूत्र हे घ्यायचं, काळ बरोबर अंतर भागिले वेग, काळ बरोबर अंतर भागिले वेग। अंतर किती रे 500, वेग किती आहे 25 सेकंद, 25 गुणिले 50 किती झाले 20 सेकंद, किती